हेलो माय डियर फ्रेंड्स, वेलकम टू एस क्लास एज्युकेशन। सो एमएसटी सीईटीची एग्जाम जी आहे तर ती सध्या चालू होणार आहे 9 तारखेपासून पुढे। तर बेसिकली हे ॲडमिट कार्ड आहे। तर ॲडमिट कार्डवरती काय काय इन्फॉर्मेशन असते आणि आपल्याला कशा पद्धतीने ॲडमिट कार्ड फिल करायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। सगळ्यात पहिल्यांदा मी बरेचसे डिटेल्स या ठिकाणी हाईड केलेले आहेत, ज्याची या ठिकाणी काही गरज नाही, असे डिटेल्स मी हाईड केलेले आहेत। तर बेसिकली या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव असेल, या ठिकाणी एक रोल नंबर असेल आणि हा जो रोल नंबर असेल तो तुम्हाला एक्झाममध्ये, आय होप की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमची एक्झाम ऑनलाईन असते सेंटरवरती। तर सेंटरवरती जो काही तुमचा कम्प्युटर पी सी असेल त्याच्यावरती तुम्हाला एक्झाम सुरू होण्याच्या आधी 10 मिनटं रोल नंबर टाकण्यासाठी किंवा लॉग इन आय डी टाकण्यासाठी एक समोर एक ऑप्शन येतो, त्या ठिकाणी तुम्हाला रोल नंबर किंवा हा जो लॉग इन आय डी आहे तो आहे असं टाकायचा असतो। तुम्हाला इन्व्हिजिलेटर त्या एक्झाम सेंटरवरती सांगणार आहेतच। दुसरं आहे डेट ऑफ बर्थ किंवा पासवर्ड, तुमची डेट ऑफ बर्थ बरोबर आहे का चेक करून बघा। तर तो एक पासवर्ड असणार आहे, वरती तुम्हाला लॉग इन आय डी टाकायचा असतो आणि खाली पासवर्ड टाकायचा असतो। सो तुमची डेट ऑफ बर्थ हा तुमचा पासवर्ड असणार आहे आणि रोल नंबर हा लॉग इन आय डी असणार आहे। एक्झामिनेशनची डेट तुम्ही या ठिकाणी चेकआउट करू शकता, चेंज वगैरे नाही होऊ शकत, ती तीच राहणार आहे। टाईम पण बघायचं आहे कारण सी ई टी 2 शिफ्टमध्ये होती, म्हणजे मॉर्निंग शिफ्टमध्ये आणि आफ्टरनून शिफ्टमध्ये, तर त्यानुसार या ठिकाणी टाईम असेल। तुम्हाला जे रिपोर्टिंग टाईम दिलं आहे शक्यतो त्याच टायमिंगवरती जायचं आहे। 1:30 वाजल्यानंतर जे गेट आहे एक्झाम सेंटरचं तर ते क्लोज होतं आणि याच्यानंतर मग तुम्ही 1:31 जरी आला तरी तुम्हाला आत नाही घेतलं जात। सो प्लीज त्याच्यानुसार तुम्ही तुमचं नियोजन करा कारण याच्या आतच तुम्हाला यावं लागणार आहे। 1:31 आल्या तरी तुम्हाला आत घेणार नाहीत। सो बऱ्याच जणांचं त्याच्यामुळे 1 वर्ष वाया जातं कारण तुम्हाला री एक्झाम याच्यामध्ये देता येत नाही जर तुम्ही लेट आलात तर। सो बेस्ट आहे टाईमच्या आधी या किंवा रिपोर्टिंग टाईमवरतीच या। नेक्स्ट आहे या ठिकाणी तुमचा क्वेश्चन पेपर कोणत्या लँग्वेजमध्ये असणार आहे ते दिलं असेल, तुमचा ग्रुप कोणता आहे PCM PCB व्हॉटएवर ते या ठिकाणी आहे। नेक्स्ट आहे ॲप्लिकेशन नंबर, तुम्हाला कुठेही फिल नाही करायचं आहे। इथे जेंडर वगैरे असेल, PWD कॅन्डिडेट जर असाल तर या ठिकाणी येस असेल मग तुम्हाला त्यासाठी एक्स्ट्रा टाईम मिळतो। आणि डिसॅबिलिटी जी असेल तर ती असेल तर या ठिकाणी असेल, नाही तर नाही। आणि जे PWD कॅन्डिडेट असतात किंवा ज्यांना काही डिसॅबिलिटी आहे तर त्यांच्यासाठी एक स्क्राइब असतो, म्हणजे ते कॅल्क्युलेशन दुसरं कोणीतरी व्यक्ती करतं, तर ते असेल तर या ठिकाणी एस ऑप्शन असेल, नाही तर नाही। ओके, या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटरचा ॲड्रेस बघायला मिळेल जे की तुम्ही त्या सेंटरवरती जाऊन एक्झाम देणार आहात। नेक्स्ट या ठिकाणी तुमचा फोटो असेल, इथे तुमची सिग्नेचर असेल, ठीक आहे। आता काहींचा प्रश्न असा आहे की सेम फोटो आपण खाली पेस्ट करायचा का, सेम असेल तर सेम करायचा आहे, अर्थात फोटो तुमचा रिसेंटच तुम्ही या ठिकाणी दिला असेल आणि तुमच्याकडे भले सेमच्या म्हणजे एकदम एक्झॅक्टली सेम फोटो नसेल तरीही तुमच्याशी मॅच असणारा किंवा या फोटोशी मॅच असणारा तुमचा रिसेंट कुठलाही फोटो या ठिकाणी चालेल, पण रिसेंट असावा, खूप जुना नसावा, तुमचा चेहरा मॅच झाला पाहिजे असा फोटो त्या ठिकाणी असावा, ठीक आहे। तोही फोटो तुम्ही स्टिक करू शकता, शक्यतो सेम असेल तर पहा, नसेल तर दुसरा सुद्धा चालेल, फक्त तो मॅच झाला पाहिजे आणि रिसेंट असला पाहिजे, ठीक आहे। त्याच्यानंतर खाली तुम्हाला बरोबर, सपोज की तुम्ही जर या ठिकाणी फोटो स्टिक केलात, ओके, बरोबर या कॉलममध्ये किंवा थोडासा बाहेर गेला तर चालतो, तर या ठिकाणी मग तुम्हाला इथे सही करायची आहे, थोडीशी सही बाहेर असली पाहिजे आणि थोडीशी सही फोटोवरती असली पाहिजे। आता बऱ्याचदा काय होतं की फोटो स्टिक केल्यानंतर फोटोचं वरचं जे टेक्स्चर आहे ते एकदम पेपरसारखं नसतं, ठीक आहे, मग त्याच्यामुळे काय होतं की वरती तो म्हणजे वरती आपली सिग्नेचर एकदम क्लिअरली उठत नाही, मग पेनानेच थोडंसं ओव्हरराईट केलं तर चालू शकतं, जास्त करू नका, पण उठेपर्यंत थोडंसं करा, अगदी पूर्ण सिग्नेचर तुम्हाला फोटोवरती नाही करायचे। सो तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही थोडीशी इथून सिग्नेचर स्टार्ट करा आणि थोडा भाग तेवढा फोटोवरती येऊ द्या, बाकी सिग्नेचर तुमचे बाहेर दिसू द्या, पण फोटोवरती थोडाफार भाग सिग्नेचरचा आला पाहिजे, ठीक आहे। तर असं तुम्हाला हे फील करायचं आहे, फोटो तुम्हाला घरूनच लावून जायचा आहे आणि इथे सिग्नेचर तुम्हाला घरूनच करायचे आहे, सेम सिग्नेचर करायचे जे इथे असेल तीच बदलायची नाही आहे। आफ्टर दॅट नेक्स्ट या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर खाली तुम्हाला कॅन्डिडेट सिग्नेचर सांगितलेलं आहे, ही तुम्हाला घरून सिग्नेचर करून जायची नाही आहे, अलाउडच नाही आहे घरून करून जाणं, तुम्हाला त्याच ठिकाणी एक्झाम सेंटरवरती गेल्यानंतर इन्व्हिजिलेटर सांगतील तेव्हा करायचं आहे किंवा त्यांच्या समोर करायचं आहे, ठीक आहे। सो खाली त्यांनी इन्स्ट्रक्शन्समध्ये दिलेले आहेत टू बी साइन इन द फ्रंट ऑफ इन्व्हिजिलेटर, ठीक आहे, आणि इथे तर इन्व्हिजिलेटर स्वतःचंही करणार आहेत, सो हे पण अर्थात एक्झाम सेंटरवरतीच होणार आहे हे दोन कॉलम्स, फक्त तुम्हाला इथे फोटो स्टिक करायचा आहे आणि तुमची सिग्नेचर करायची आहे, खाली मात्र काही करायचं नाही आहे। आफ्टर दॅट नेक्स्ट तुम्ही जर पाहिलं तर याची तुम्ही कलर प्रिंटआउट शक्यतो घ्या कारण फोटो क्लिअर दिसेल त्याच्यामध्ये, असं काही कंपल्सरी नाही आहे कलर प्रिंटआउट, बट शक्यतो कलर प्रिंटआउट शक्य असेल तर घेऊ शकता, ओके। सो हे झालं पहिलं पान, पुढच्या पानाचे सुद्धा तुम्ही प्रिंटआउट घेऊ शकता, शक्यतो घ्या झेरॉक्स, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट घ्यावं तर कलर नाही घेतला तरी पण चालेल, पण शक्यतो घेऊन जावं इन्स्ट्रक्शनचं पेजसुद्धा। तर या ठिकाणी फक्त तुम्हाला इन्स्ट्रक्शन सांगितलेले आहेत, इथं एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे ते म्हणजे अशी की तुमचे जो ॲक्च्युअल पेपर आहे तर तो 3 तासांचा आहे, 1.5 तास असतो PCEला म्हणजे फिजिक्स आणि केमिस्ट्रीला आणि 1.5 तास असतो मॅथ्सला। सो या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर पहिल्या 90 मिनिटामध्ये तुम्हाला फक्त फिजिक्स आणि केमिस्ट्रीच करायचं आहे, तुम्ही मॅथ्सवरती स्विच नाही करू शकत, जर तुम्ही चुकून जरी मॅथ्सवरती स्विच करायचं म्हटलं तर तुमचा फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा पेपर ऑटो सबमिट होतो, म्हणजे
जेवढं तुम्ही सॉल्व केलं असेल तेवढं सबमिट होऊन जाणार, ठीक आहे. 90 मिनटाच्या आधी जर तुम्ही स्विच केलं तर, पण त्याच्यानंतर मात्र तुम्ही तुम्हाला असं वाटेल की मग मला मॅथ्सला जास्त वेळ मिळेल, तर असं नाही. मॅथ्स तुमचा तेव्हाच स्टार्ट होणार आहे जेव्हा त्याचं टायमिंग ठरलेलं आहे 1.5 तासानंतरच. सो तुम्ही फिजिक्स केमिस्ट्री कधीही सबमिट करा, मॅथ्स तुमचा 90 मिनटानंतरच स्टार्ट होणार आहे. सो असं अजिबात करायचं नाही आहे तुम्हाला. आधी काही पण झालं तरी फिजिक्स आणि केमिस्ट्रीच सॉल्व करायचं आहे, ते पण 90 मिनटं, आणि मगच तुम्ही मॅथ्स ओपन करू शकता. जर तुम्ही चुकून जरी असं आधी मॅथ्स ओपन केलं तर तुमचा फिजिक्स आणि केमिस्ट्री ऑटोमॅटिकली सबमिट होईल, तुम्ही मग त्याला परत ओपन नाही करू शकत, ठीक आहे. भले तुम्ही तो सोडवलेला असो नसो तो सबमिट होऊन जाईल, ठीक आहे. सो ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कोणीही चेंज नाही करायचं, फिजिक्स केमिस्ट्रीच आधी करायचं आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे, आता एक्झामला काय काय घेऊन जायचं. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला कोणतंही एक व्हॅलिड आय डी प्रूफ घेऊन जायचं आहे, जसं की या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं आहे. एकतर हॉल तिकीट तर ऑलमोस्ट म्हणजे सगळेजण घेऊन जाणार आहेतच, त्यासोबतच तुम्ही फोटो वगैरे स्टिक करणार आहातच. आता डॉक्युमेंट्स कोणते घेऊन जायचे आहेत, तर एकतर तुम्ही तुमचं आधार कार्ड, बेस्ट आहे आधार कार्डच घेऊन जा, कारण ते सगळीकडे ॲप्लिकेबल आहे किंवा सगळ्यांकडे सगळीकडे चालतं, सगळ्या सेंटर्सवरती चालतं. आणि आधार कार्ड हे एक व्हॅलिड प्रूफ होणे आपण त्याला, कारण पॅन कार्डमध्ये बऱ्याच जणांचा फोटो असेल नसेल, मे बी आधी काढला असेल पॅन कार्ड वगैरे मायनरच्या केसमध्ये, तर फोटो त्याच्यावरती नसतो. तर बेसिकली आपल्याला प्रूफ असं पाहिजे की ज्याच्यावरती फोटो असेल, तुमची सिग्नेचर असेल, आणि तुमचं नाव वगैरे सगळं प्रॉपर असेल तुमच्या प्रूफवरती, आणि ह्याचं नाव मॅच होत असेल, प्रूफचं नाव आणि हॉल तिकीटचं नाव हे मॅच होतं का ते पण बघायचं आहे. तर बेसिकली ज्याच्यावरती तुमचा फोटो असेल आणि नाव प्रॉपरली लिहिलेलं असेल ते व्हॅलिड प्रूफ तुम्हाला घेऊन जायचं आहे. बेस्ट आहे आधार कार्ड, आधार कार्ड नसेल तर वोटर्स कार्ड असेल तर ते घेऊन जाऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन्स घेऊन जाऊ शकता, पॅन कार्ड आणि हा पण पॅन कार्डसोबत एखादा अजून एक प्रूफ पण घेऊन जा, ठीक आहे. बेसिकली तुमच्याकडे जर आधार कार्ड नसेल तर तुम्ही यापैकी कोणतेही पण दोन प्रूफ घेऊन जा जे चालेल ते तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता, ओके. आणि हे तुम्हाला ओरिजिनल घेऊन जायचं, झेरोक्स घेऊन जायची नाही, झेरोक्स तुम्हाला चालणार नाही आहे तिथे नेलेली, तुम्हाला ॲक्च्युअलच तुमचं ओरिजिनलच घेऊन जायचं आहे, मग ते ड्रायव्हिंग लायसन असेल, वोटर्स आय डी कार्ड, व्हॉटेवर आधार कार्ड वगैरे सगळं ओरिजिनल घेऊन जायचं आहे. हवं तर तुम्ही एक सेफ साईड म्हणून, सेफर साईड म्हणून झेरोक्स घेऊन जाऊ शकता, बट देताना मात्र तुम्हाला ओडिशन द्यायचं, ते तुम्हाला बघून रिटर्न देतात, ठेवून नाही घेत, ओके. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे, तुम्हाला तुमचं ट्रान्सपरंट वॉटर बॉटल घेऊन जाणं अलाउड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ट्रान्सपरंट एक दोन पेन घेऊन जाऊ शकता, पेन अलाउड आहे. कोणताही वॉच वगैरे घालणं अलाउड नाही आहे, वॉच नाही घालू शकत, अजून कुठलाही कॅल्क्युलेटर वगैरे कुठलेही इन्स्ट्रुमेंट्स वगैरे काही अलाउड नाही आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, बाकीचं काहीच अलाउड नाही आहे, फक्त एक पेन अलाउड आहे, एक ते दोन पेन तुम्ही घेऊन जाऊ शकता. रफ शीट्स जर तुम्हाला काही करायचं असेल, लाईक गणिता सॉल्व करायचं असेल, फिजिक्सचं काही सॉल्व करायचं आहे, तर तुम्हाला रफ शीट्स ते लोकं प्रोव्हाइड करतात, तुम्हाला स्वतःला घेऊन जाता येत नाही, ते लोकंच प्रोव्हाइड करतील. एक सेफर साईड म्हणून एक ते दोन तुम्ही पासपोर्ट साईज फोटो पण घेऊन जाऊ शकता, तिथे तुम्हाला लागलेच तर तुम्ही देऊ शकता पासपोर्ट साईज फोटो विचारले वगैरे तर. इथे कुठेही लिहिलेलं नाही आहे त्याच्याबद्दल, पण तुम्ही घेऊन जा ना, एखादा दुसरा पासपोर्ट साईज फोटो घेऊन जा, हवा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता, ठीक आहे. पेन यासाठी सांगितलेलं आहे की साईन तुम्हाला करायची आहे त्या ठिकाणी अटेंडन्स शीटवरती, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला अर्थात सॉल्व पण तुम्ही करणार आहातच रफ शीटवरती, तर त्यासाठी तुम्हाला पेन लागेल. बाकी हा पेपर काय तुम्हाला OMR शीट वगैरे सॉल्ववरती, OMR शीटवरती वगैरे सॉल्व नाही करायचं आहे, हे तुम्हाला PC वरती स्टिक मार्क करायचं आहे. सो तुम्हाला बाकीच्या गोष्टी काही याच्यासाठी लागणार नाही आहेत, ओके. सो बाकी त्यांनी तेच सांगितलं की मोबाईल फोन्स वगैरे काही अलाउड नाही आहे, ठीक आहे. बाकी तुम्ही हवं तर रीड करू शकता, याच्यामध्ये इतकंच इन्फॉर्मेशन जी यूजफुल होती ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. सो आई होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. बेस्ट ऑफ लक फॉर युअर एक्झाम्स. बाय बाय.